हरि ओम. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. हरि जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हरी रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हरी सुंदर ते ध्यान उभे विटीवरी, करकटावरी ठेवून या. तुळसी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेच ध्यान. मकर कुंडली तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका मनी माझेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेच ध्यान. देवाची द्वारी उभा क्षण बरी, तेणे मुक्तिचारी साधी येल्या. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिभे वेगु करी. वेदशास्त्र भारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आकुणा. द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. पुण्याची गणना कोण करी. चहुवेद जान साई शास्त्र कारण. 18 पुराण हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे गे अनंता. वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा. वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ. धरला घन दाट हरी दिसे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार. सारा सार विचार हरी पाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण. हरी विन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जा आकार. जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी. अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. पुण्याची गणना कोण करी. भावी विन भक्ती भक्ती विन मुक्ती. बळी विन शक्ती बोलू नये. कैसिनी दैवत प्रसन्न त्वरित. उगारा हे निवांत शनसी वाया. सायासी करिसी प्रपंच दिननिशी. हरिसी न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे. तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी नोहे सिद्धी. वायाची उपाधी दंभ धर्म. भावी विन देव नकळी संदेह. गुरु विन अनुभव कैसा कळे. तपी विन दैवत दिधल्या विन प्राप्त. तुझे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात. साधूचे संगती तरुणोपाय. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तुनुरून या ठेला. आईचा मुरादा अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती. आईचा समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भागी विनाटला. साधूचा अंकिला हरी भक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी. हरी दिसे जनिवनी आत्मतत्वी. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणी. वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही जासी भक्ती तो पतित भक्त. हरिसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ. त्या कैचा गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान. सर्व घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा. पुण्याची गणना कोण करी. संतांची संगती मनोमार्ग गती. आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन. द्वैताचे बंधन न बाधी जे. नामा
अमृत गोडी वैष्णवाला धरी योगिया साधली जीवन कळा सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लाधला कृष्ण दाता ज्ञानदेव म्हणे नाम ही सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही जाचे उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा रामकृष्णी पैठा कैसा होय द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान करा कैचे कीर्तन घडेल नामी ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नाम पाठ मौन प्रपंचाचे हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी हरी त्रिवेणी संगमी नाना तीर्थी भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविण धावया न पवे कोणी पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तीनही लोक उद्धरती ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी हरी उच्चारणी अनंत पाप राशी जातील लयासी क्षण मात्रे तृण अग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी हरी उच्चारण मंत्र हा गाद कळीभूत बाधा भेणे तेथे ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न कर्वे अर्ध उपनिषदा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी तीर्थव्रत नेम भाविविन सिद्धी वायाची उपाधी करिसी जना भावगळे आकळी अरविना आकळी कर्तळी आवळे तैसा हरी पारिया चरवा गीता भूमीवरी यज्ञ परोपरी साधन तैसे ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण निधले संपूर्ण माझे हाती हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी समाधी हरीची समसुखी विन न साधेल जाण द्वैत बुद्धी बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे एका केशवराजे सकळ सिद्धी रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी जमत्या परमानंदी मन नाही ज्ञानदेवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी नित्य सत्यामित हरिपाठ जासी कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी रामकृष्ण उच्चार नंतराशी तप पापाचे कळप पळती पुढे हरी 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 मंत्र हा शिवाचा तिचे वाचा तया मोक्ष ज्ञानदेवा पाठ नारायण नाम आविजे उत्तम निज स्थान हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमावरी हरी झाला सर्वा घटी राम देहादी एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा मागिर्या जन्मा मुक्त झालो हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी हरिबुद्धी जपे तु नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लाधली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आली प्रपंची निवाले साधू संगे ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा येणे दश दिशा आत्मा राम हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय पवित्राची होय देह त्याचा तपाचे सामर्थ्य तपिनला मुख चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे मातृपितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुजन
नर होनी ठेले ज्ञान गुडगम्य ज्ञान देवा लादले निवृत्तीने दिधले माझे हाती हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविना सौजन्य नेणे काही या नरा लादले वैकुंठ जोडले सगळंही घडले तीर्थाटन मनोमार्गी गेला तो तेथेच मुकला पाठी स्थिरावला तोची धन्य ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी हरी जय विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई हरी विठो नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची अनंत जन्माचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरी पाठ योगयाग क्रिया धर्माधर्मी माया गेले ते विलया हरी पाठी ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविना नेम नाही दुजा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप जप तप कर्म हरिविना धर्म भावगाची श्रम व्यर्थ जाय हरिपाठी गेले ते निवांतची ठेले भ्रमर गुंतले सुमन कळिके ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळ गोत्र भजिले हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण जड जीवा तारण हरी एक हरिनाम सार जिव्हाया नामाची उपमा त्या दैवाची कोण वाणी ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयांजवळी नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या हरिविन जन्म नरकचे पै जाना यमाचा पाहुणा प्राणी होय ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाड नाम आहे हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी 7 5 3 दशकांचा मेळा एकतत्वे कळा दावी हरी तैसे नव्हे नाम सर्व मार्गावरिष्ठ तेथे काही कष्ट न लगती अजपा जपले उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धारू असे ज्ञानदेवा जिने नामी विन व्यर्थ रामकृष्ण पंथ क्रमी येला हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध न सोडी हा भाव टाकिरी संदेह रामकृष्णी टाहो नित्य फोडी जात वित्त गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावना युक्त ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी जाणीव नेव भगवंती नाही हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रिघ नाही तेथील प्रमाण नेनवे वेदासी ते जीव जंतुसी केवी कळे ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी एक तत्व नाम दृढधरी म्हणा हरिसे करुणा येईल तुझी ते नाम सोपेरे रामकृष्ण गोविंद वाचेसे सद्गद जपे आधी नामा परिते तत्व नाही रे अन्यथा वाया आणि पंथा जाशी झनी ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरुणी श्री हरी जपे सदा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी सर्व सुख गोडी साई शास्त्र निवडी रिकामा अर्ध घडी राहू नको नटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एर झार हरी विना नाम मंत्र जप कोटी जाईल पाप कृष्णामी संकल्प धरुणी राहे निजवृत्ती काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपो नको तीर्थव्रती भाव धरी रे करुणा शांती दया पाहुणा हरी करी हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी हरी हरी ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरी पाठ समाधी संजीवन हरी पाठ समाधी संजीवन हरी पाठ ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरी पाठ समाधी संजीवन हरी पाठ
समाधी संजीवन हरी पाठ हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी पुण्याची गणना कोण करी पुण्याची गणना कोण करी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी पुण्याची गणना कोण करी पुण्याची गणना कोण करी हरी नाम संकीर्तन साधन पै सोपी जातील पापे जन्मांतरीची नलगती सायास जावे वनांतरा सुखी तो घरा नारायण ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ या विना अनेक सता साधन वाहतसे आन विठोबाची तुका मने सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेतो येथे नलगती सायास जावे वनांतरा सुखी येतो घरा नारायण देवाचे द्वारे उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधी येल्या हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी असोनी संसारी जिभे वेगू करी वेदशास्त्र भारी बाह्या सदा ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी सत्यगुरु राय कृपा मज केली परी नाही घडली सेवा काही सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तिक तो जाना ठेविला कर भोजना मागती तुप पावशीर पडिला विसर स्वप्ना माझी कायकडे उपजलांतराय मनोनिया काय त्वरा झाली राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुन मालिकेची बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तिक तो जाना ठेविला कर माझी मनेचा जाणून या भाव तो करी उपाव गुरु राव आवडीचा मंत्र सांगितला सोपा गेले नवहे गुंफा कोठे काही जाती पुढे एक उतरले पार अहो सागर साधू संत जाणत्या निनत्या जैसी आवडी उतार सांगडी तापे पेटे तुका मने संती दाखविला तारू कृपेचा सागरू पांडुरंग आवडीचा मंत्र सांगितला सोपा गेले गुंफा कोठे काही घालून या भार राहिलो निश्चिंती निर्विले संती विठोबासी लावून या हात कुरवाळीला माथा सांगितले चिंता न करावी कटिकर समचरण साजिरी राहिला भिवरे तिरी उभा कुंटली सायासा आणि कया जीवा धरिले केशवा पाय तुझे तुझ वाटे आता ते करी अनंता तुका म्हणे संताला माझी लावून या हात कुरवाळीला माथा सांगितले चिंता न करावी माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणच देव होय गुरु पडिये देह भाव पूर्वी वासना आमची ते आपणा पाशी न्यावे मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया आघात निवाराया योगक्षेम त्यांचा जाणे जड भारी वाट दावी करी धरून या का म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे पहावे पुराणे विचारून पडिये देह भाव पूर्वी वासना आमची ते आपणा पाशी न्यावे आदिना तो माविज प्रगटले मच्छिंद्रा लाधले सहज स्थिती तिची प्रेम मुद्रा गोरक्षादी धरी पूर्ण कृपा केली गहिनी नाथा वैरागी तापलाच प्रेमे निवाला तेव्हा जो लाधला शांती सुख निर्द्वंद्व निशंक वितरता मही सुखानंद हृदयी स्थिरावला विरक्तीचे पात्रान्वयाचे सुख येऊनी असम्यक अनन्यता निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण पुढे पावन कृष्ण नामे तिची प्रेम मुद्रा गोरक्षादी धली पूर्ण कृपा केली गहिनी नाथा आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला गोरक्ष वळला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला गोरक्ष वळला गहिनी प्रती अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक जाईन गे मायेतया पंढरपुरा भेटेन माहेरा पुलिया सर्व सुकृताचे फळ मी लाईन क्षेम मी देईन पांडुरंगा
बाप रखुमादिवर विठ्ठलाची भेटी आपले संसाठी करुणी ठेला जाईन गे मायेतया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुलिया श्री गुरु सारिका सुता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी राजयाची कांता काय भीक मागे मनाची याजोगे सिद्धी पावे कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला कायवाणी त्याला सांगा जोशी ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरु कृपे श्री गुरु सारिका सदा पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय जय तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय जय तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम हरी पाहता समचरणाची शोभा अवघा जगी विठ्ठल उभा विठ्ठल लावी पिसे जिकडे पाहावा तिकडे दिसे पाहता पाहणे आम्हा झाले पाहता गेले पाहणे परी एका जनार्दनी एक विठ्ठलची अवघा लोक विठ्ठल लाविले पिसे जिकडे पाहावा तिकडे दिसे हरी हरिच्या दासा हरिदाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक हरिमुखी गाता हरपली चिंता नाही मागुता जन्म घेणे जन्म घेणे लागे वासनेच्या संगी तिची झाली अंगे हरी रूप हरिरूप झाले जाणणे हरपली गेले ते गेले हरीचे ठाई हरिरूप ध्यानी हरिरूप मनी एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली चिंता नाही मागुता जन्म घेणे हरि बोला नाही तरी अबोला व्यर्थ गलबला करू नका नको नको मान नको अभिमान सोडी मी तू पण तोची सुखी सुखी जेणे भावे जगनी व्हावे अज्ञानी लावावे सन्मार्गासी मार्ग तयाकडे भाव भक्ती बळी जगाची आमेन दिसती स्तुती जनी वने प्रत्यक्ष लोचनी एका जनार्दनी ओळखिले हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे ओळखिला हरी धन्य तो संसारी मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित सिद्धीला विपिसे कोणतया पुसे नेले राज हंसे पाणी काही काय ते करावे संधी निर्गुण ज्ञानाने सुगन ओस केले केले कर्म झाली तिची भोगाली उपजले मेले ऐसे किती एका जनार्दनी नाही आता याती सुखाचे विश्रांती हरी संगे हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप पूजा ध्यान जप त्यासी नाही वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्र देव तया विन ठावरिता कोठी वैष्णवांचे गुह्य मोक्षाचा एकांत अनंतासी अंत पाहता नाही आदि मध्य अंती अवघा हरी एक एकाची अनेक एक हरी एकाकार झाले जीव शिव दोन्ही एका जनार्दनी ऐसे केले हरिमुखी गाता हरपली त्या चिंता नाही मागुता जन्म घेणे नामाविना मुख सर्पाचे ते बिळ जीवन वे काळ सर्प आहे वाचन वे लाव जोडत्याची जिने यातना भोगणे यमपुरी हरिविना कोणी नाही सोडविता पुत्र बंधू कांता संपत्तीचे अंतकाळी कोणी नाही बा सांगाती साधूचे संगती हरी जोडे कोटी कुळी तारी हरी अक्षरी दोन्ही एका जनार्दनी पाठ केली हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे धन्य माय व्याले सुकृताचे फळ फळ ते निर्फळ हरी बीन वेदाची ही बीज हरी हरी अक्षरी पवित्र स्वपारे हेची एक योग याग व्रत नेम धर्म दान न लगे साधन जपता हरी साधनांचे सार नाममुखी गाता हरी हरी म्हणता कार्य सिद्धी नित्य मुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे बहुता सुकृती नरदेह लादला भक्तिविन गेला अधोगती पाप भाग्य कैचे निस्तरीची कर्म नकळेचे वर्म हरे मूढा अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठा होय रावरंक होका उंच नीच याती भक्तिविण माती मुखी त्याच्या एका जनार्दनी हरी हरी म्हणता भक्तीचा युजता पाठी लागे हरिमुखी गाता हरपली त्या चिंता नाही मागुता जन्म घेणे हरिनामामृत सेविता अवकाश मोक्ष त्याचे भूस दृष्टी पुढे नित्य नाम घोष जयाची मंदिरी त्याची काशीपुरी तीर्थक्षेत्र वाराणसी तीर्थ क्षेत्रनाशाही अविनाशासी पाहे नाश कैचा एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी होती जाती दृष्टी पाहे तोची एका जनार्दनी ऐसे किती झाले हरिनाम सेविले तोची धन्य
हरिमुखी गाता हरपली चिंता नाही मागुता जन्म घेणे भक्तिविन पशु कशासी वाढला सतविने नेला कैसा नाही काय माय गेली होती भूतापाशी हरिनये मुखासी हरे मुढा पातकी करिता पुढे आहे पुसता काय उत्तर देता होशील तू अनेक यातना यम करविल कोण सोडविल तेथे तुझला एका जनार्दनी सांगता ये तोंडी आहावाचा रडे बोलताची हरिमुखी गाता हरपली चिंता नाही मागुता जन्म घेणे स्वहिता कारणे संगती साधूची भावे भक्ती हरीची भेटी तेने हरि तेथे संत संत तेथे हरी ऐसे वेदचारी बोलताती ब्रह्मडोळचा ते वेदार्थ नाकडे तेथे हे आंधळे व्यर्थ होती वेदार्थाचा गोवा कन्या बिलाश वेदे नाही ऐसे सांगितले वेदाची बीजाक्षरे हरी दोन्ही एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली त्या चिंता नाही मागुता जन्म घेणे सत्पद ते ब्रह्म चित्पद ते माया आनंदपदी जया म्हणते हरी सत्पद निर्गुण चित्पद सगुण सगुण निर्गुण हरी पायी तत्सदिती ऐसे पैल वस्तुवरी गीते माझे हरी बोली येले हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी अभिमानी असी गर्भवास अस्ति भाती प्रिया ईशपदे तिन्ही एका जनार्दनी तेची झाले हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे ना कळे ते कळे कळे ते ना कळे वळे ते ना वळे गुरु बीन निर्गुणी पावले सगुणी भजता विकल्प धरिता जिव्हा झडे बहुरूपी धरी संन्यासाचा वेश पाहून तयास धन देती संन्यासाला नाही बहुरूपी आला सगुणी भजला तेथे पावे अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी एका जनार्दनी ओळखिले हरिमुखी गाता हरपली त्या चिंता नाही मागुता जन्म घेणे ओळखीला हरी साठविला पोटी होता जाती भेटी दुःख कैचे नर अथवा नारी होका दुराचारी मुखी गाता हरी पवित्र तो पवित्र ते कुळ धन्य त्याची माय हरिमुखे गाय नित्य नेमे काम क्रोध लोभ जयाचे अंतरी नाही अधिकारी ऐसा येथे वैष्णवांची गुह्य काढली निवडून एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली त्या चिंता नाही मागुता जन्म घेणे हरि बोला देता हरि बोला घेता हसता खेळता हरी बोला हरि बोला गाता हरि बोला खाता सर्व कार्य करिता हरी बोला हरि बोला एकांती हरि बोला लोकांती देह त्यागांती हरी बोला हरि बोला भांडता हरि बोला कांडता उठता बैसता हरी बोला हरि बोला जनी हरि बोला विजनी एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे हरी भानुदास एकनाथ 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 हरी 1-3-5 मेळा 25 36 तत्वांचा मूळ हरी कल्पना विद्या तेने झाला जीव मायोपाधी शिव बोली जयती जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग सिंधुत्व अभंग नेणे हरी शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसी रज्जुवरी भासे मिथ्या सर्प क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ती ज्ञानी एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे कल्पने पासूनी कल्पिला जो ठेवा तेने पडे गोबा नेणे हरी तिथल्या वाचुनी फळ प्राप्ती कैची इच्छा कल्पनेचे व्यर्थ पापा इच्छावे ती जवळी हरीचे चरण सर्व नारायण देतो तुझ न सुटे कल्पना विमानाची गाठी घेता जन्म कोटी हरी कैचा एका जनार्दनी सापडली खुन कल्पना अभिमान हरी झाला हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे काय नपुंसका पद्मनीचे सोहळे वांझेसी डोहाळे
कैचे होती अंधा पुढे दीप खरासी चंदन सर्पा दुग्ध पान करू नये क्रोधी विश्वासी त्यासी बोध कैचा व्यर्थ आपली वाचा शिनू नये खळांची संगती उपयोगासी नाही आपणा अपाय त्याचे संगे वैष्णवी कुपत्य टाकिली वाळुनी एका जनार्दनी तेची फळे हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे न जायची ताटा नित्य खटाटूप मंडुकी वटवट तैसे ते गा प्रेमाविन भजन नाकाविन मोती अर्थाविन पोथी वाचुनी काय कुंकुवाना ठाव म्हणे मी आहे व भावविन देव कैचा पावे अनुतापाविन भाव कैसा राही अनुभवे पाहे शोधून या पाहता पाहणे गेले ते शोधुनी एका जनार्दनी अनुभविले हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे परिमळ गेल्या ऊस फुल देठी आयुष्य शेवटी देह तैसा घडी घडी काळ वाट्याची पायी अजून किती आहे अवकाश आजचे अनुताप घेऊनी सावध काहीतरी बोध करी म्हणा एक तास उरला खटवांग रायासी भाग्यदशा कैसी प्राप्त झाली सापडला हरी तयाला साधनी एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली त्या चिंता नाही मागुता जन्म घेणे करारे बापांनो साधन हरीची झणी करणीचे करू नका जेनीने जन्म यमाची यातना ऐसिया साधना करा काही साधनांचे सार मंत्र बीज हरी आत्मतत्व धरी तोचे एक कोटी कोटी यज्ञ नित्यजाचा नेम एक हरी नाम जपता घडे एका जनार्दनीन घ्यावा संशय विशेषी होय हरी रूप हरिमुखी गाता हरपली त्या चिंता नाही मागुता जन्म घेणे 12-16 जणी हरिसी नेनती म्हणून फिरती रात्रंदिवस सहस्त्र मुखांचा वर्णिता भागला हर्ष जया झाला तेने सुखे वेद जाणू गेला पुढे मौनावला हे गुह्य तुझला प्राप्त कैचे पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा दास सद्गुरुचा तोची जाणे जाणते निनते हरीची ठिकाणी एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा हरिविन सारा व्यर्थ भ्रम शुकयाज्ञ वल्क्य दत्त कपिल मुनी हरिसे जाणून हरीच झाले यारे धरू हरिनाम तारू भवाचा सागरू भय नाही साधू संत गेले आनंदी राहिले हरिनामे झाले कृतकृत्य एका जनार्दनी मांडिले दुकान देतो मोला विना सर्व वस्तू हरिमुखी गाता हरपली त्या चिंता नाही मागुता जन्म घेणे दुर्बळाची कन्या समर्थाने केली अवदशानी माली दरिद्र्याची हरिकृपा होता भक्तानी गती दोंदी नाचते स्वानंदे हरी रंगी देव भक्त दोन्ही एकरूप झाले मुळचे संचले जैसे तैसे आजळली ज्योती कापुराची वाती ओवाळता आरती भेदनुरे एका जनार्दनी कल्पची मुराला तोची हरी झाला ब्रह्मरूप हरिमुखी गाता हरपली त्या चिंता नाही मागुता जन्म घेणे मुद्राती पाचवी लावून या लक्ष तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे कानिजी पिरली डोळाती उगवली व्यापक भरले तोची हरी कर्मोपासना ज्ञान मार्गी आली हरिपाठी आले सर्व मार्ग नित्य प्रेम भावी हरिपाठ गाय हरिकृपा होय तयावरी हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे हरी झाला हरिपाठ बोलणे थोनी झाला हरिपाठ बोलणे थोनी झाला हरिपाठ बोलणे थोनी झाला हरिपाठ बोलणे थोनी एका जनार्दनी हरी बोला एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली चिंता हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे त्या नाही मागुता जन्म घेणे हरिमुखी गाता हरपली चिंता हरिमुखी गाता हरपली चिंता हरी पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय हरी अवघीची त्रैलोक्य आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाच अनाथ जनार्दन एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभत असे माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाच अनाथ जगन्नाथ जनार्दन
अवघीची त्रैलोक्य आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभत असे माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ तेने माया जाळ तुटतील आणि कनका काही गाभाळाची बरी तेथे आहे थोरी नागवन भावे तुळशी दळ पाणी जोडा हात म्हणावे पतित वेळोवेळा का म्हणे हात व कृपेचा सागर नामासाठी पार पाववील आणि कनका काही गाभाळाची भरी तेथे आहे थोरी नागवन हरीच्या दाचा हरिदाई दिशा भावी जैसा तैसा हरी एक हरिमुखी गाता हरपली चिंता त्यालाही मागुता जन्म घेणे जन्म घेणे लागे वासनेच्या संगी त्याची झाली अंगे हरी रूप हरिरूप झाले जाणणे हरपले नेणे ते गेले हरीचे ठाई हरिरूप ध्यानी हरिरूप म्हणी एका जनार्दनी हरी बोला हरिमुखी गाता हरपली चिंता त्यालाही मागुता जन्म घेणे झाली संध्या संदेह माझा गेला आत्मा राम हृदयी प्रगटला झाली संध्या संदेह माझा गेला आत्मा राम हृदयी प्रगटला गुरुकृपा निर्मळ भागीरथी शांती क्षमा यमुना सरस्वती असी पदे एकत्र जेथे होती स्वानुभव हे स्नान मुक्त स्थिती सद्बुद्धीचे घालून शुद्धासन हरे सद्गुरुची दया परिपूर्ण शमदम विभूती चर्चुनिया जान वाचे उच्चारे केशव नारायण बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा ममता म्हातारी मरुनी गेले तेव्हा भक्ती बहीण धावून आली गावा आता संध्या मी करू कैसे केव्हा सहज कर्मी झाली ती ब्रह्मार्पण जन नव्हे अवघा जनार्दन ऐसे ऐकता निवती साधू जन एका जनार्दनी बांधली निज खूण झाली संध्या संदेह माझा गेला आत्मा राम हृदयी प्रगटला आत्मा संध्या संदेह माझा गेला आत्मा राम हृदयी प्रगटला कवरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकार कुंडली कवरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ महाराज की जय परम पूज्य भगवान बाबा की जय परम पूज्य भीमसिंह महाराज की जय परम पूज्य भक्तराज महाराज की जय परम पूज्य सद्गुरुनाथ महाराज की जय परम पूज्य श्री सद्गुरुनाथ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 हरी